नमस्कार, सुवर्णाज किचनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण करणार आहे क्रंची चिकुल्या. अगदी छान टेस्टी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे आपण या बाउलमध्ये हे गव्हाचं पीठ काढून घेणार आहे. 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलंय मी. हे चाळून घ्यायचं आहे व्यवस्थित. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर अगदी 2-3 चिमूट हळद घालते मी. चवीप्रमाणे 1/2 टीस्पून लाल तिखट आणि अगदी 1/2 टीस्पून इथे ओवा घेतला आहे. हा ओवा घालून घेते. हातावरती चोळून आपण घालून घ्यायचा आहे ओवा. त्यानंतर यामध्ये मी अगदी 1 छोटा चमचा तेल घालणार आहे. तेल घातल्याने काय होतं, अगदी खुसखुशीत होतात ह्या चिकुल्या. हे व्यवस्थित मिक्स करून आपण थोडं थोडं पाणी घालून हे घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. पुरीसाठी आपण जसं मळतो तसं कणिक मळून घ्यायचं आहे. हे पहा, इथे मी हे घट्टसर असं भिजवून घेतले. याचा हात लावून याला पुन्हा एकदा एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि झाकण ठेवून मी एका बाउलमध्ये आता हे ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण वरण करून घ्यायचे. हे पीठ तोपर्यंत छान सेट होईल. गॅसवरती इथे मी या भांड्यामध्ये थोडंसं तेल तापवत ठेवलं आहे. आता यामध्ये आपण वरणाला फोडणी देऊन घ्यायची आहे. सर्वात आधी अगदी 2 छोटे चमचे मी तेल घातलं आहे. यामध्ये आधी मोहरी घालते आहे मी. 1/2 टीस्पून मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी अगदी व्यवस्थित कडकडल्यानंतर आपण यामध्ये जिरं घालणार आहे. त्यानंतर 2-3 चिमूट हिंग, सात ते 8 कढीपत्त्याचे पानं आणि इथे मी 1 इंच खोबऱ्याचा तुकडा, सुकं खोबरं आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या तुकडामध्ये. ते घालून घेतली आहे. अगदी व्यवस्थित हे आपल्याला कच्चेपणा जाऊस्तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. छान खमंग फोडणी करायची आहे. आता यामध्ये मी हळद घालती आहे. 1/2 टीस्पून हळद. इथे मी 2 आमसुलाच्या पाकळ्या भिजत ठेवल्या होत्या. 10-15 मिनटं ह्या भिजून घेतल्यात. त्या घालती आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून आपण काळा मसाला घालायचा आहे. होममेड काळा मसाला आहे हा. आणि 1 टीस्पून मी लाल तिखट घालणार आहे. तुम्ही हे आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तिखट जर कमी खात असाल तर थोडं कमी घातलं तरीसुद्धा चालेल. अगदी थोडीशी कोथिंबीर घालते मी सुरुवातीला फोडणीमध्ये. आणि इथे मी 1/2 कप तुरीची डाळ छान शिजवून घेतली आहे. ती आपण रवीने घोटून घ्यायची आहे. वरणासाठी आपण शिजवतो तशी हळद आणि थोडासा हिंग घालून मी शिजवून घेतली आहे. ती डाळ आता आपल्याला त्यामध्ये घालायची आहे. आता यामध्ये ही डाळ घालणार आहे मी. घोटून घेतली आहे छान. या भांड्यातच आपण 2 कप पाणी घालून ते पण यामध्ये मिक्स करणार आहे. त्याआधी इथे आपण चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. डाळ शिजवताना मी मीठ घातलं नाही आहे. आणि अगदी 1 टेबलस्पून गूळ घालती आहे. गूळसुद्धा तुम्हाला आवडत असेल तरच घाला. गोडसरपणा आवडत नसेल तर नाही घातला तरीसुद्धा चालेल. आपण यामध्ये आमसूल घातला आहे त्यामुळे मी इथे थोडा गूळ घालती आहे. आता यामध्ये आपण 1-2 कप पाणी मिक्स करणार आहे या भांड्यामध्ये. आणि हे डाळीमध्ये मिक्स करायचे आपल्याला. हे पहा, यामध्ये आता मी पाणी मिक्स करून घेतलं आहे. इतपत हे मी पातळ ठेवलं आहे. तुम्ही आवडीप्रमाणे पाणी कमी जास्त करू शकता. आता याला आपण छान उकळी काढायची आहे. हे पहा, इथे वरणाला मी छान उकळी काढून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान रंगसुद्धा याचा चेंज झाला आहे. आता यामध्ये आपण अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची आहे वरतून. आणि आता मी हा गॅस बंद करणार आहे. आपण चिकुल्या करून घ्यायच्यात आता.
हे पहा आपलं पीठ पण इथे छान सेट झालंय. आता तेलाचा हात लावून मी हे पुन्हा एकदा खालीच ठेवून छान मळून घेणार आहे. हे आपल्याला लाटून घ्यायचे. छोटासा पोर्शन यातला घेते मी आणि आपण हे लाटून घ्यायचे. थोडासा पिठाचा हात लावून लाटलं तरीसुद्धा चालेल आणि जर घट्ट मळलेलं असेल तर पीठ लावलं नाही तरीसुद्धा चालतं. पातळ आपण हे चपाती लाटतो तसं मी आता हे लाटून घेणार आहे. हे पहा इथे मी चपातीपेक्षाही हे थोडंसं पातळ असं लाटून घेतलं आहे. आता आपल्याला हे कट करायचे पण त्याआधी आपल्याला हे फोर्कने थोडंसं टोचे मारून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण याला थोडेसे टोचे मारून घ्यायचे आहेत म्हणजे हे तळताना फुगणार नाही, अगदी छान व्यवस्थित क्रंची होईल. हे पहा इथे मी सगळीकडे टोचे मारून घेतलेत. आता हे आपण कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने हे छोटे छोटे कट करून घ्यायचे. चौकोन पीस आपल्याला कट करायचे आहेत. या रेसिपीबद्दल मला पूजा मॅडमनी सजेस्ट केलं होतं, त्यांच्या आग्रहाखातर मी ही रेसिपी दाखवते आहे, त्यासाठी त्यांना धन्यवाद. अशा पद्धतीने तुम्ही कुठल्याही शेपमध्ये कट करून घेऊ शकता. हे पहा आता हे आपण काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. इथे कढईमध्ये मी तेल तापवत ठेवलं आहे. तेल अगदी व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम थोडासा मीडियम करायचा आहे आणि ह्या चिकुल्या मी यामध्ये घालून घेणार आहे. जेवढ्या बसतील तेवढ्या आपण आधी घालून घ्यायच्या आणि अगदी क्रंची होतोपर्यंत तळून घ्यायच्या. नेहमीच्या चिकुल्या खाऊन जर कंटाळा आले असेल तर एखाद्या वेळेला आपण अशा चिकुल्या करूनसुद्धा खाऊ शकतो. खूप छान टेस्टी होतात ह्या चिकुल्या. हे पहा गोल्डन कलर येऊ तोपर्यंत आता मी हे तळून घेतलं आहे. आता काढून घेतली आहे. पहा आपल्या क्रंची चिकुल्या इथे तयार आहेत. आता आपण हे सर्व करून घेणार आहे. मी इथे पापड आणि ही सांगी मिरची आपण केली होती ती तळून घेतली आहे. तोंडी लावण्यासाठी आपण हे उडदाचे पापड तळले आहेत आणि थोडंसं सॅलड अशा पद्धतीने आपण हे घालून घ्यायचं आहे प्लेटमध्ये. त्यानंतर ही डाळ आपण यावरती घालणार आहे. अगदी व्यवस्थित सगळीकडे ही डाळ घालून घ्यायची आहे भरपूर अशी. यावरती आता मी थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे. आणि साजूक तूप घालायचे वरती. आपल्या क्रंची चिकुल्या इथे तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की करून पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.